हॅलो, गुड मॉर्निंग. आज पुन्हा एकदा धिंगाणा मस्ती, ते पण मैत्रिणींसोबत. या पागलला अजूनसुद्धा रस्ता क्रॉस करता येत नाही. 18 वर्षाची घोडमी झाली तरी रस्ता क्रॉस करता येत नाही का. कुठं आलो आहेत माहिती का? पार्सल ऑफिसला आलो आहे. कारण हिचं पार्सल आलं तर खूप जास्त हिंडून आलो आहे तिथं, कारण जागा भेटतच नव्हती. आल्यावर मग ती जाऊ दे, मला पार्सल घ्यायचं नाही, असा राग आला ना मला आता काही पण कर, मला काहीतरी खाऊ घाल. मग तिनं मला पाणीपुरी आणि आईस्क्रीम खाऊ घातली. छान प्रकारे आम्ही तर पाणीपुरी खाल्ली, कारण खूप भूक लागली होती. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. पुन्हा म्हणली मला तिला घ्यायचं होतं शॉपिंगचं थोडं सामान घ्यायचं होतं, ते घेतलं तिनं. आणि मग आम्ही आईस्क्रीम खाल्ली. फोडतासुद्धा येत नाही रे बापरे, किती लहान लेकरी कसं सांभाळते मी काय माहिती. हां म्हणजे कळालं का तुम्हाला? हे वाक्य आयडिया आलंच असलं की बघा, आम्ही घरातून खूप वेळ झालं बाहेर हिंडायलो आणि आता घरी काय सांगायचं हे आम्ही काय म्हणतात नियोजन लावायलो. आता फक्त बघा तुम्ही मध्ये गेल्यावर कसा राडा होते. हे आमचं रोजच घरात सुरू असते.